नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता हरिओम डेअरी फार्ममध्ये टॉप क्वालिटीची पारडी आली. पारडी बघू शकता एकदम टॉप क्वालिटीची आहे. हरिओम डेअरी फार्ममध्ये तुमचं स्वागत आहे. आणि अशा प्रकारे म्हशी असतात हरिओम डेअरी फार्ममध्ये. नमस्कार हरिओम. किती वेळ येतातली? तिसऱ्यांदा खाली आली. एकदम मोठ्या मापात बिग साईज मध्ये मोठी म्हशी बाजाराची टॉपची राणी आहे. टॉपची राणी बाजार गोडेगाव मार्केटची प्युअर मुर्रामध्ये जाते. बाकी असल्यामुळे शिल्लक राहिली म्हशी. घरगुती विकन म्हशी गोट्यावर आहे का? गोठ्यावर. काय रेंज यायची सांगायला? 1,70,000 रुपये पण एवढं बसलं 1,70,000 सांगितले. व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्त. मोठी म्हशी एक 8-10 दिवस बाकी तिला खाली व्हायला 16-17 लिटर दुधाचे एकदम मोठ्या मापाचे म्हैस. कॉन्टॅक्ट नंबर सांगा. 98 60 67 91 86. भेटून आपल्याला गोठ्यावर. हा 100%.